पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात खालची पण गावाचा विकास करणारी संस्था म्हणजे ग्रामपंचायत असून गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायतीचा सरपंच किंवा सदस्य होण्यासाठी उमेदवार किमान 10वी पास असावा अशी मागणी अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. कारण गावात येणाऱ्या वेगवेगळ्या योजना पंचायत राजसाठी असणाऱ्या शासनाच्या योजना राबवण्यासाठी उमेदवाराला किमान वाचता आणि लिहिता येणं गरजेचं असतं. पण आता शासनाच्या नियमानुसार अंगठे बहाद्दराला सुद्धा सरपंच होता येणार आहे. कारण शासनाच्या नवीन नियमानुसार 1995 पूर्वी जन्मलेल्या अंगठे बहाद्दर सुद्धा निवडणूक लढवू शकतो. हा शासनाचा निर्णय चुकीचा असल्याची प्रतिक्रिया अनेक सुशिक्षित तरुणांकडून व्यक्त होत आहे. तालुक्यात सध्या 88 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची धूम सुरू असून शासनाच्या नव्या नियमानुसार आता निवडणूक लढविणारा उमेदवार किमान 7वी उत्तीर्ण असावा असे बंधन घालण्यात आले आहे. अर्थात 1 जानेवारी 1995 नंतर जन्मलेल्या उमेदवारांसाठीच हे बंधन लागू असून त्यापूर्वी जन्मलेल्या अंगठे बहाद्दरांनाही निवडणूक लढवता येणार आहे. 1995 नंतर शिक्षण क्रांती झाली आहे, त्यामुळे प्रत्येक जण किमान 5वी तरी शिकलेला आहे. सध्याच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत शासनाने जाहीर केलेल्या अटींमध्ये 1995 नंतर जन्मलेला उमेदवार हा किमान 7वी पास असावा अशी अट आहे. पण 1995 नंतर सहज सुलभ शिक्षणानंतर शिक्षण क्रांती झाली आणि प्रत्येक जण किमान 12वी पर्यंत तरी शिकलेला आहे. किमान 7वी पासची अट ही प्रत्येकासाठीच बंधनकारक असायला हवी होती, पण तसे झाले नाही. निवडणूक लढवणारे 80% उमेदवार हे 1995 पूर्वी जन्मलेले असणार आहेत, त्यामुळे ते अंगठे बहाद्दर असले तरी चालणार आहे. असे कितीतरी अंगठे बहाद्दर सरपंच होऊन ग्रामपंचायतीचा कारभार राखणार आहे. दुसऱ्याच्या बुद्धीने कारभार करून पंचायत राज व्यवस्थेतला सर्वात खालचा पण महत्त्वपूर्ण स्तंभ खेळखेळा करणार आहे. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी माय भूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.